नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बेटर लिव्हिंगच्या माध्यमातून आपण रोज भेटत असतो आणि आज आपल्याला बेटर लिव्हिंगमध्ये काय पाहायचं आहे ते मी मला सांगणार आहे. कोकण 7च्या माध्यमातून आपण विविध विषयांवर बोलत असतो, संवाद साधत असतो. पण सध्या महत्त्वाचा विषय चालला आहे तो राज्यभरात, तो म्हणजे अजितदादांचा. अजितदादांनी काल दिवसभर अजितदादांबद्दल काल दिवसभर मीडियामध्ये वेगवेगळ्या बातम्या येत होत्या, वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं की अजितदादा आता भाजपमध्ये जाणार आहेत. मात्र त्यानंतर अजितदादांची प्रतिक्रिया आली आणि काही वेळासाठी का होईना या चर्चांना कुठेतरी पूर्णविराम लागला. पण तो आता पूर्णविराम आहे की स्वल्पविराम आहे ते येणाऱ्या दिवसात आपल्याला समजणार आहे. त्याबाबतची सुद्धा महत्त्वाची बातमी कोकण 7मध्ये आलेली आहे. तर आता आपण पाहूयात की बेटर लिव्हिंगमध्ये आपल्याला आज काय पाहायचं आहे. हे आहे कोकण 7चं बेटर लिव्हिंग पेज आणि सुरुवात करूया आजच्या दिवसाच्या ज्योतिषशास्त्रापासून. तर आज बुधवार आहे, पण गुरुवारी अशी कोणती कामं आहेत जी करू नयेत आणि ज्याच्यामुळे आपल्यावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो असं ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले. तर ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी जर अशी कामं केली तर तुमची प्रगती थांबेल. तर त्यातली पहिली म्हणजे गुरुवारी महिलांना केस धुण्याची मनाई आहे, कारण पत्रिकेत गुरुपतीचा कारक असतो, तसंच गुरु मुलांचा देखील कारक असतो. या फक्त एकटा गुरु ग्रह हा मुलं आणि पती दोघांच्या जीवनातील प्रभावित करतो. गुरुवारी डोक्यावरून पाणी घेणं गुरुग्रहाला कमजोर बनवतं, ज्यामुळे गुरुच्या शुभ कमी येते. यामुळे या दिवशी डोक्यावरून पाणी नाही घ्यायला पाहिजे आणि केस देखल्यानं गुरुग्रह कमजोर होतो, ज्यानं जीवनशक्ती दुष्प्रभावित होते आणि तुमचं वय कमी होतं. त्यानंतर बृहस्पतीला कशा प्रकारे कमजोर करतात तर तेही पाहूयात. तर शरीरावर प्रभाव राहतो, त्याच प्रकारे घरातही गुरुचा तेवढा जास्त संबंध देखील कोणाशी असतो. तर ईशान्य कोपरा धर्म आणि शिक्षणाची दिशा आहे. घरात जास्त वजन असणारे कपडे धुणं टाळा. त्यानंतर घराला धुणं किंवा पोचा लावणं. त्यानंतर घरातील ईशान्य कोपऱ्याला कमजोर करतं, त्यानं घरातील मुलं आणि सदस्यांची शिक्षा, धर्म इत्यादींवर देखील शुभ प्रभाव कमी होतो. त्यानंतर प्रमोशन थांबतं असं देखील म्हणतं की जन्मकुंडलीत गुरुग्रह प्रबळ असल्यानं प्रगतीचे मार्ग सोप्या रीतीनं उघडतात. जर गुरुग्रहाला कमजोर करणारे कार्य केलं तर प्रमोशन होण्यास फार अडथळे येतात असं देखील ज्योतिषशास्त्र सांगतं. आता जाणून घेऊया वास्तुशास्त्राबद्दल. वास्तुशास्त्रात आज काय आहे तर अशा 5 वास्तुरोपांबद्दल ज्यानं घरात लावल्यानं तुमचा आनंद द्विगुणित होईल. तर पहिलं म्हणजे तुळशीचं रोप आहे. त्यात आपण काल सुद्धा पाहिलं की तुळशीच्या रोपाचे काय महत्त्व आहे, अगदी आपल्या धर्मात सुद्धा आणि त्याचप्रमाणे आपल्या आरोग्याशी सुद्धा तुळशीचा महत्त्वाचा संबंध येतो. त्यामुळे तुळशीचं रोप लावल्यानं सुद्धा पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्यानंतर मनी प्लांट सुद्धा खास आहे. ही वनस्पती संपत्ती आणि समृद्धी देणारी मानली जाते. असं मानलं जातं की त्याची वेल घरात ठेवल्यानं धनसमृद्धी वाढते आणि ही वनस्पती जितकी जास्त पसरते तितका पैसा वाढतो असं देखील वास्तुशास्त्रात सांगण्यात आलंय. जेड प्लांट सुद्धा फार महत्त्वाचा ठरतात. जेड प्लांटला मनी ट्री, फ्लोरियल प्लांट, फ्रेंडशिप ट्री किंवा गुड लक ट्री असंही म्हटलं जातं. तर घरामध्ये योग्य दिशेनं ठेवलेल्या जेडचं रोप घरामध्ये समृद्धीचं कारक बनू शकतं असं देखील ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे, वास्तुशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर स्नेक प्लांट हे लावल्यानं घरात सजावट तर वाढतेच, पण त्यामुळे वनस्पतीची विशिष्ट गोष्ट म्हणजे रात्रीच्या वेळी कार्बन डायऑक्साईडचं ऑक्सिजनमध्ये रूपांतर करतं. केळीचं रोप अतिशय शुभ मानलं जातं. तुळशीनंतर केळीचं रोप अतिशय शुभ मानलं गेलं. हे गुरुग्रहाशी संबंधित आहे. शुभ कार्यात केळीच्या रोपाचं विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार केळीचं रोप लावल्यानं तुम्हाला गुरु दोषापासून मुक्ती मिळते. यासोबतच पुत्रसुखही प्राप्त होतं. अविवाहित मुलींचं लवकर लग्न होतं. यासोबतच वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्यांपासून सुद्धा मुक्ती मिळते असं ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर आता जाऊयात आपल्या दैनंदिन जीवनात महत्त्वाच्या असणाऱ्या घटकांकडे. आणि अर्थात तुमची झोप ठरवते की तुमचा उद्याचा दिवस कसा ठरणार आहे. जर तुमची झोप पुरी नसेल तर तुमची दिवसभर चिडचिड होत राहते, कुठल्या कामात लक्ष लागत नाही आणि तुमच्या सौंदर्याला सुद्धा अपुरी झोप बाधा ठरते. तर आता तुमची झोप जर पुरेशी झालेली असेल तर नक्कीच तुमचं सौंदर्य देखील खुलून येतं आणि तुमचा चेहरा सुद्धा टवटवीत दिसतो. तर
संशोधनात नेमकं काय आढळलं याबाबत ते सुद्धा जाणून घेऊया. बाह्य उपचारांपेक्षा चांगली झोप, सकल खाणं पिणं आणि व्यायाम या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. आता संशोधकांनी म्हटलंय की सौंदर्य वृद्धीसाठी चांगली झोप अत्यावश्यक आहे. 1-2 रात्री जर पुरेशी झोप झाली नाही तर चेहऱ्यावर त्याचे परिणाम लगेचच दिसू लागतात. या उलट चांगल्या झोपेमुळे चेहरा टवटवीत होतो, तेजस्वी दिसतो. स्वीडनची राजधानी स्टॉकहोममध्ये याबाबतचं संशोधन करण्यात आलंय आणि याच संशोधकांनी यासाठी काही विद्यार्थ्यांची पाहणी केली. स्त्री पुरुष या दोघांचाही त्यात समावेश होता आणि आधी विद्यार्थ्यांना 2 रात्री चांगली आणि भरपूर झोप घेण्यास सांगितल्यानंतर आठवडाभरानं 2 दिवस केवळ 4 तास झोपण्यास सांगितलं. त्यांची छायाचित्रही टिपण्यात आली. 122 अनोळखी लोकांना दाखवून त्यांचं मत विचारण्यात आलं. चांगली झोप झाल्यावर जी छायाचित्र काढण्यात आली त्यालाच लोकांनी जास्त पसंती दिली. त्यामुळे तुमची झोप तुमच्या सौंदर्यावर फार परिणामकारक ठरते. त्यामुळे पुरेशी झोप घेणं गरजेचं आहे. आता उन्हाळा आलाय, त्वचा तेलकट होते, तर त्यासाठी काय आपण पर्याय करू शकतो, त्यावर काय उपाययोजना करू शकतो, तर तेही जाणून घेऊया. एरोमा फेस मास्कमध्येही ऑइल असतं आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील तेलकटपणा नाहीसा होतो आणि चेहरा अधिक सतेज दिसतो. एरोमा फेस मास्कमध्ये ऑइल असल्यामुळे तरुणींमध्ये या संदर्भात बरेच गैरसमज आहेत. आधी ते गैरसमज दूर केले पाहिजेत. तर आता आपण पाहूया नेमकं काय हा गैरसमज आहे. तर एरोमा ऑइल हे तेलकट रहित, अँटीसेप्टिक आणि अँटीबॅक्टेरियल असतं. आपल्या तेलकट त्वचेसाठी अतिशय फायदेशीर ठरतं. त्यामुळे मुरूम उठलेल्या चेहऱ्यावर एरोमा फेस मास्क लावण्यानं चेहरा तेजस्वी होण्यास मदत होते. एरोमा फेस मास्क चेहऱ्यावर कसा लावाल, तर एक छोटा चमचा केओलिन पावडर आणि एक छोटा चमचा आयुर्वेदिक पिंपल फेस पॅक, एक थेंब केमोमिला आणि लेव्हेंडर ज्युनियर पाचोली आणि लाईम फ्लेवरचा एरोमा एकत्र मिळून एसेन्शियल ऑइलचा एक थेंब फेस मास्कमध्ये टाकायचा आणि हे चेहऱ्यावर मिश्रण 20 मिनिटांसाठी लावून ठेवायचं. त्यानंतर थंड पाण्यानं हे धुवून टाकायचं. अशा प्रकारे तुम्ही हा एरोमा फेस पॅक वापरू शकता. त्यानंतर गर्भवतींच्या आहारावर तुमच्या मुलांचा स्वभाव ठरतो. तर हे नेमकं संशोधन काय आहे ते आपण जाणून घेऊया. गर्भवतीनं केलेल्या आहारानुसार पोटातल्या बाळाची बुद्धिमत्ता, वर्तवणूक आणि स्वभाव हे निश्चित होत असतात, असा निष्कर्ष अमेरिकेतल्या एका संस्थेनं प्रयोगांती काढलाय. गर्भवतींच्या आहारामध्ये जीवनसत्व ब, फॉलिक ॲसिड, आयर्न, आयोडीन यांचा अंतर्भाव केला असता. त्याचे निरनिराळे परिणाम मुलांवर कसे होत असतात त्याचे प्रदीर्घ काळापर्यंत निरीक्षण करण्यात आलंय. मुलांच्या वर्तणुकीचा जन्माच्या दिवसापासून 9व्या वर्षापर्यंत अभ्यास करण्यात आलाय. प्राध्यापक क्रिस्टिना कंपाई यांच्या नेतृत्वाखालील संशोधकांनी न्यूट्रीमेट हा संशोधन कार्यक्रम विकसित केला आणि त्यानुसार निरीक्षणं केली आहे. मुलाच्या मेंदूवर होणारे परिणाम हे एखाद्या दुसऱ्या निरीक्षणावरून टाळता येत नाही, कारण मेंदूचा विकास हा सावकाश होत असतो आणि त्याच्यावर होणारे परिणाम अभ्यासणं हा अतिशय गुंतागुंतीचा विषय आहे. त्यामुळे पहिल्या दिवसापासून 9व्या वर्षापर्यंत निरीक्षणं करण्यात आली आणि मुलांच्या वर्तणुकीवर, स्वभावावर, गर्भावस्थेतील आहाराशिवाय पालकांचं शिक्षण, शैक्षणिक, आर्थिक स्तर, मुलांच्या जन्मावेळी आई आणि वडिलांचं वय या गोष्टींचा देखील परिणाम होत असतात, असे या निरीक्षणातून दिसून आलंय. आता चहानं मलेरियावर कोणते प्रभावी उपचार आहेत तर ते पाहूया. मलेरिया हा एक जगभरात आढळून येणारा गंभीर आजार आहे. वेळेस उपचार केले नाही तर प्रसंगी दगावण्याचा सुद्धा धोका निर्माण होतो. त्यामुळे एका संशोधकांनी असा चहा तयार केलाय, त्यानं रोगावर उपचार करणं शक्य होणार आहे. आता ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या संशोधकांनी केलेल्या दाव्यानुसार त्यांनी असा एक चहा तयार केलाय, त्यामुळे मलेरियावरील उपचार प्रभावी ठरू शकतात. हर्बल चहाच्या पाण्यात मलेरिया विरोधी घटक असतात आणि लवकरच हा चहा अँटी मलेरियल फायटोमेडिसिन नावानं हा एक बाजारात येणार आहे, असं सुद्धा सांगण्यात आलंय. त्यानंतर या चहामुळे केवळ मलेरियावरच नव्हे तर हिपेटायटिसवर सुद्धा उपचार करणं शक्य आहे का, यावर सुद्धा संशोधक अभ्यास करत आहेत. आता थोडंसं जे स्मार्टफोन युजर्स आहेत किंवा ज्यांना वेब सिरीज पाहायची असते किंवा मूवी पाहायचे असतात तर त्यांच्यासाठी फार महत्त्वाची माहिती आहे. तर नेटफ्लिक्स आणि ॲमेझॉन प्राईम व्हिडिओ आणि डिझनी हॉटस्टारचं एका महिन्यापासून ते वर्षभरापर्यंतचं सबस्क्रिप्शन उपलब्ध आहे. सध्या तिन्ही OTT प्लॅटफॉर्मचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. तर तो कसा ते जाणून घेऊया. तर नेटफ्लिक्स OTT सबस्क्रिप्शन. नेटफ्लिक्स हे जगातील सर्वात
आणि चांगली क्वालिटी देखील मिळते. त्यानंतर नेटफ्लिक्सच्या 499 रुपयांच्या प्लॅनबद्दल बोलायचं झाल्यास ग्राहक एकाच वेळी 2 डिव्हाइसवर ॲक्सेस मिळवू शकतात. या प्लॅनमध्ये अमर्यादित चित्रपट, टीव्ही शो, मोबाईल गेम्स देखील उपलब्ध आहेत आणि या प्लॅनसह वापरकर्ते फुल HD मध्ये सामग्री पाहू शकतात. त्यानंतर येतो तो 6. तर डिझनी आणि हॉटस्टारवर युजर्सना स्टार, HBO, स्टार वर्ल्ड, स्टार प्लस इत्यादी टीव्ही चॅनलची देखील मजा घेता येते आणि 1 महिन्याच्या प्लॅनची किंमत याच्या 299 रुपये आहे. या प्लॅनमध्ये चित्रपट, लाईव्ह स्पोर्ट्स, टीव्ही, स्पेशल शो इत्यादी कंटेंट दिले जाऊ शकतात. युजर्स मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप 4 स्क्रीनवर कंटेंट पाहू शकतात. या प्लॅनमध्ये डॉल्बी 5.1 ऑडिओ सपोर्टसह 4K क्वालिटीमध्ये कंटेंट पाहता येतो. 899 रुपयाच्या प्लॅनची वैधता 1 वर्षाची आहे. त्यामुळे एकाच वेळी 2 डिव्हाइसमध्ये टीव्ही आणि लॅपटॉप 2 फुल HD क्वालिटीत हा शो तुम्ही फोनवर पाहू शकता. त्यानंतर 1499 रुपयाच्या प्लॅनची वैधता 1 वर्षाची आहे. या प्लॅनमध्ये ग्राहक एकाच वेळी 4K क्वालिटी टीव्ही, लॅपटॉप, मोबाईल यांसारख्या 4 डिव्हाइसवर चित्रपट, लाईव्ह स्पोर्ट्स, टीव्ही, स्पेशल वॉच सारखे शो पाहू शकता. आता Amazon प्राईम व्हिडिओ OTT सबस्क्रिप्शन ते कसं आहे ते देखील जाणून घेऊयात. 179 रुपयांच्या Amazon प्राईम मंथली प्लॅनमध्ये युजर्सना अनेक सुविधा आहेत. त्यामध्ये या साईटवर 1-2 दिवसात डिलिव्हरी, Amazon प्राईम व्हिडिओ तसंच प्राईम म्युझिक हे सगळे लाभ मिळतात. या प्लॅनची वैधता 1 महिना आहे. यातील 459 रुपयांच्या प्लॅनची वैधता ही 3 महिने आहे आणि 599 रुपयांचा प्लॅन हा 6. तर 1499 रुपयांमध्ये या प्लॅनची वैधता ही 1 वर्षांची आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच ह्याचा फायदा होऊ शकतो. अनलिमिटेड मूव्ही आणि वेब सिरीजची तुम्ही यातून मजा घेऊ शकता. तर हे होतं आजचं बेटर लिव्हिंग पेज. तुम्हाला जर याबाबत अधिक माहिती हवी असेल तर आमचा कोकण साथ सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यातून तुम्ही अधिक माहिती जाणून घेऊ शकता. आता इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया वेगळ्या विषयासह. तोपर्यंत पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाल चॅनल कोकण साथ लाईव्ह. धन्यवाद.